फेस्टिवल विषयी गोव्यामध्ये वागातोर येथे 27 ते 29 डिसेंबर या कालावधीमध्ये सनबर्न फेस्टिवलचं आयोजन होणार आहे असं आयोजकांनी जाहीर केलेलं आहे। तसंच सरकारने तत्वतः मान्यता दिल्यामुळे त्यांनी नोंदणी प्रक्रिया किंवा तिकीट विक्री प्रक्रिया चालू केली आहे असे आपल्या लक्षात असेल। तर या आपल्या सनबर्न फेस्टिवलच्या अनुषंगाने आपल्यासमोर आपण मागणी करत आहोत की गोव्याला आपण अंमली पदार्थ त्याच्या जोडीला ईडीएम आणि सनबर्न मुक्त करा ही अशी आपल्या पत्रकार परिषदेची मागणी आहे। तर पहिला भाग म्हणजे आपण जे काय म्हणतो की अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात सेवन होतात, तर अंमली पदार्थ आणि पोलिसांचा अनुभव आहे की अशा फेस्टिवलमध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाचं सेवन होत असतं। तर आपण मागणी का करत आहोत की सनबर्न सारख्या ज्या काही फेस्टिवल होतात तर ते एक पाश्चात्याची आपण विकृती म्हणतो किंवा एक कुसंस्कृती गोव्यामध्ये आपण ती रुजवतो किंवा त्याला प्रोत्साहन देतो। दुसरा भाग म्हणजे सनबर्न फेस्टिवलने म्हणजे सगळ्यांना माहीत असेल की मागे किती वर्षापासून सरकारचा कर बुडवलेला आहे, कोट्याने रुपयेचा कर आहे। तसंच त्याच्या जोडीला म्हणजे उच्च न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा की 2015 सालीमध्ये की जोपर्यंत मागचा कर वसूल होत नाही त्याची परवानगी नाही द्यावी।